काशी विश्वनाथ भगवान की जय। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। अध्याय 22। आता त्या ध्रुवाने कशी तपश्चर्या केली ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे, त्याचंच वर्णन याच्यामध्ये पुन्हा आलेलं आहे। नंतर ऋषींनी ध्रुवाला सांगितले, बहुत काळापर्यंत पुण्य कर्म करावे, तप करावे, व्रत करावे, तीर्थयात्रा कराव्या, काशीमध्ये वास्तव्य करावं, तेव्हा दृढ श्रद्धा पाहून लक्ष्मीकांत दर्शन देतो। यास्तव तपश्चर्या केल्या वाचून कार्यभाग होणार नाही, तेव्हा ध्रुवानं सांगितलं की तप करायचंच माझ्या मनात आहे। ईश्वरा प्रत्यर्थ मी रात्रंदिवस शरीर झिजवीन, मला मंत्राचा उपदेश करा, म्हणजे तुमच्या कृपेनं मी सतत नामस्मरण करीत राहील। गोष्ट लक्षात घ्या, गुरुशिवाय आणि मंत्राशिवाय कोणी तारून नेणारा या जगात दुसरा कोणी नाही आहे। आई वडील फक्त जन्म देतात, सोडून देतात आपल्याला, पण गुरु मात्र या जन्मापासून त्या जन्मापर्यंत आपल्या सोबत असतात आणि नवे नवे आपल्या जीवनाचं सार्थक करतात। आपला जन्म जो आहे तो गुरु पवित्र बनवत असतात। म्हणून तप, शौर्य, विद्याभ्यास, औदार्य व महिषाची पूजा जो करतो, जो तप करतो, जो शूरपणा दाखवून सहन करतो सगळं, जो विद्येचा अभ्यास करतो, जो दानी आहे व जो भगवान शिवाची पूजा करणार आहे, अशावर भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांचे हेतू सिद्धीला नेतात असं सांगून हरिहराचं पूर्ण रूप लक्षात येईल असा मंत्र ऋषींनी त्याला सांगितल्यानंतर वसिष्ठाने त्याला मंत्राचा उपदेश केला आणि सप्त ऋषी अदृश्य झाले। वसिष्ठ ऋषी या ग्रंथात असं सांगितलं की वसिष्ठ ऋषी त्यांनी त्याला मंत्र सांगितला की तो मंत्र असा होता की ओम हरी हरेश्वराय नमः, कारण दोन्ही देवांचं रूप त्याला आठवायचं सांगितलं होतं, मंत्रसुद्धा तसाच दिला। नंतर ध्रुव तपश्चर्याला बसला, त्याच्या ध्यानी मनी स्वप्नी एकच श्रीहरी होता। त्याने दर्भाच्या आग्रानेच येईल, म्हणजे दर्भाच्या टोकावर बसली इतकंच पाणी पिऊन त्यानं 1000 वर्ष अनुष्ठान केलं। तपश्चर्येच्या समाप्तीचा काळ जवळ आला तेव्हा इंद्रादी देव त्याला विघ्न करण्याची संधी साधू लागले। म्हणजे इंद्रानं काय केलं होतं, मायेची सुनीती त्याची आई तयार केली आणि त्या सुनीतीच्या अंगावर भूत सोडले आणि त्या सुनीतीला ते भूत तोडून राहिले बा तिचं मांस, असं दृश्य इंद्रानं याची तपश्चर्या भग्न करण्यासाठी याच्यासमोर उभं केलं। पण यानं ज्या देवाची तपश्चर्या करत होता त्या देवावर ते सोपवलं आणि सांगितलं, माझ्या आईचं रक्षण तुम्ही करा, तिला जन्माला तुम्ही घातलं तर तिचं रक्षण करणारे तुम्हीच आहात, म्हणून मग हा तरीही भिला नाही, सर्व समर्थ श्रीहरी त्याचे रक्षण करता असल्यामुळे त्याला कोणाचीही हरकत पडली नाही। त्याच्या प्रखर अनुष्ठानानं पृथ्वी कापू लागली, उदयाला उदकास म्हणजे पाण्याला धाक पडला, सूर्यानं आपल्या प्रखर तेजाची त्यास बाधा होऊ देऊ नये यासाठी वायूसुद्धा भिवून भिवून त्याच्याजवळ जाऊ लागला। ध्रुव अमरावतीला येईल अशी इंद्राला धास्ती पडली, म्हणून त्यानं सर्व सुरांसह जाऊन त्याच्या गुरुला विचारले की ध्रुव कोणाचं पद घेईल, तेव्हा ब्रह्मदेवा त्याने सांगितलं, मला काय विचारतो, ब्रह्मदेवाला जाऊन विचार, तुला काय धाक पडला का, तुझं तो पद घेणार नाही। नंतर इंद्रादी देव ब्रह्मदेवाकडे गेले, त्यांनी ब्रह्मदेवाला नमस्कार केला, हे वर्तमान श्रुत केलं ध्रुवाचं आणि खुलासा विचारला, तेव्हा इंद्राला ब्रह्मदेवानं काय केलं, झापलं। ब्रह्मदेव त्याच्यावर रुष्ट झाले आणि ब्रह्मदेव म्हटले, तुम्ही नाना प्रकारचे विचार मनात आणता आणि उगीच काय जीवाहून दुसऱ्याला त्रास देता, हे बरोबर नाही। श्रीहरीचे व श्री शिवाचे भक्त हे नीतीनं वागणारे असतात, ते तुमच्यासारखे नसतात। इंद्राला म्हणतात ब्रह्मदेव, हरिहराच्या प्राप्तीकरता तप करण्याचा त्यांचा हेतू असतो आणि त्यांचा तो हेतू लक्ष्मीपती पूर्ण करत असतो। इतकं सांगितलं तरी शांत बसाव की नाही, पण ज्या माणसाच्या हातात एकदा का सत्ता आली ना तर ती सत्ता जाऊ नये म्हणून तो माणूस नाना प्रकारच्या भांडगडी करतो। फक्त 10-15 मिनिटं टीव्हीचं बातम्याचं चॅनल लावायचं
बस हे सगळा भाग तुमच्या लक्षात येईल मग तिथं पाहिल्यानंतर की कोण कोणाची खुर्ची ओढतो, कोण कोणाला घेऊन पळून जातो आणि कोण कोणाला घेऊन पळून येतो आणि कोण कसं राजकारण करतं. फक्त 10-15 मिनिटं जे एखादं बातम्याचं चॅनल उघडं ठेवायचं की ह्या सगळ्या हे सत्तेसाठी हे जे असे करतात हे सगळे लोक इंद्राचे वंशज आहेत. ही आपल्या हाताखालची सत्ता जाऊ नये. खरंच जर असा पैसा सगळा जर काढला तर आपण आपला देशच दरिद्री राहणार नाही. कोणची बाई होती ती तिच्या घरात किती नोटा सापडल्या आणि तरी ती म्हणते की आमच्या नाही. हा 2000 रुपयाचेच बंडल आहे सगळे तिच्याकडे आणि त्यानं तिच्या खोल्याच्या खोल्या भरलेल्या आहे. तर मग ब्रह्मदेवानं असं सांगितलं तरी याची खात्री झाली का नाही होत. आता तो आपला विषय नाही बोलायचा म्हणून मी तुम्हाला थोडक्यातच सांगितलं की खात्री कोणाचीच नसते. त्याच्यामुळं ध्रुव माझे पद घेईल अशी त्याला धास्ती होतीच, तसेच इतर देवांनाही होती. मग ब्रह्मदेवाची आज्ञा घेतली आणि पुन्हा सगळे हे लंपटू देव जे होते ते पुन्हा कोणाजवळ आले, इंद्राच्या जवळ आले. सिंहाच्या धास्तीने हत्ती जसा कापतो तसा ध्रुवाच्या त्रपोबलाने सर्व देवांसह इंद्र कापू लागला. मग तेव्हा यम, वरुण, चंद्र, कुबेर, वायू, सूर्य, इंद्र, अग्नी वगैरे सगळे देव विचार करण्याकरता एकत्र झाले. नंतर पिशाच रूपाने देवांना मायावी लीला करण्यास आरंभ केला. परंतु ध्रुवाचे लक्ष श्रीहरीच्या ध्यानापासून थोडे उचललं नाही. अनेक प्रकारच्या भयंकर चाळ्यांपासून ध्रुवाला बिलकुल भीती वाटली नाही. उलट त्याच्या तपाच्या जोरानं त्याला सिद्धी प्राप्त झाली आणि देवांना मात्र भीती वाटू लागली. जे देवानं त्याच्याकडे पाठवलं ते देवांकडे उलटू उलटू जाऊ लागलं. मग इंद्र चिंतातूर झाला. इंद्रानं पुन्हा गुरुला बोलावलं की ध्रुवाच्या महान तपश्चर्येपुढे आमचे सर्व इलाज निष्फळ झाले. आता यावर आपला पगडा पडून तो आपल्या छायेत येईल अशी एखादी मसलत सांगावी. हे ऐकून बृहस्पतीनं युक्ती सांगितली की ध्रुवाची आई सुनीती तिला इथे आणून त्याच्या समक्ष अनेक रीतीने तिचे हाल करा. मग इंद्राच्या हुकमावरून कुबेर सुनीती झाला, म्हणजे मायेची सुनीती. कुबेरानं सुनीतीचं काय केलं, रूप घेतलं व कपटी सुनीतीच्या मागे सर्व देव भूतांची रूपे धारण करून धावू लागले. तेव्हा ती वेशधारी पा तुम्ही कसं जुळतंय का नाही बरोबरतं, की कपटी भूताच्या रूपानं बाकीचे उरलेले सगळे देव त्या सुनीतीच्या माग धावू लागले. मग तेव्हा ती वेशधारी सुनीती रडत ओरडत ध्रुवाजवळ भूताच्या जाचणीतून सोडवण्यासाठी त्याची परोपरीनं काकुळतीची विनंती करू लागली. ही दुर्बुद्धी तुला का उद्भवली, तू माझी आजची अवज्ञा करून तपश्चर्या का करता. आई बापाला घरी ठेवून तप करणारा त्या तीर्थ करणाऱ्याचा जन्म फुकट जातो असं शास्त्र सांगते. त्या समयी भूतांनी सुनीतीचे ध्रुवासमक्ष मनस्वी हाल करे, परंतु त्यानं जरा सुद्धा त्या सुनीतीकडे पण पाहिलं नाही. या गडबडीनं ध्रुवाचं ध्यान विसर्जन झालं नाही. मग त्यानं पाहिलं, ध्यान विसर्जन केलं आणि मग त्यानं पाहिलं तर त्याला त्याची आई सुनीती दिसली. तो मनात म्हणू लागला की श्री हरीची माया खूप व्यापक आहे, असं असताना मला माझी आई अशा भयंकर रूपात का दिसते. ही खास माझी आई नसून ही भूतावळ आहे, परंतु हिच्यापासून मला, कारण ही माझी आई आहे भूताच्या जरी रूपात असली तरी त्याच्यामुळं हिच्यापासून मला काही उपद्रव होणार नाही असं त्यानं जाणलं. आणि त्या भूतांच्या अनेक प्रकारच्या चेष्टा न करता लक्ष न देता तो ध्रुव पुन्हा स्वस्थपणाने तपश्चर्येला जाऊन बसला. गोपाल कृष्ण भगवान की जय. या ठिकाणी आपण या 22व्या अध्यायाला संपूर्णता